Hello friends, welcome to the channel. Today in this video we will study formation of adjectives by adding suffix OUS to the nouns. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण विशेषण कसं तयार करायचं, शब्दाच्या शेवटी OUS हा प्रत्यय जोडून विशेषण कसे तयार करायचे हे शिकूया. फॉर एक्झाम्पल डेंजर या नाउन पासून आपण डेंजरस हे विशेषण तयार करू शकतो. डेंजर या नामाच्या शेवटी आपण OUS हा प्रत्यय जोडलेला आहे, सफिक्स जोडलेला आहे. ॲडव्हेंचरस, ॲडव्हांटेजियस, लेबरियस, डिझायरस, नंबर, न्यूमरस, फेमस, सस्पेक्ट, सस्पिशियस, ऑफिशियस, विक्टोरियस, ग्लोरियस, मार्वलस. मित्रांनो, यानंतर वाय हे सफिक्स जोडून सुद्धा आपल्याला नामापासून विशेषण तयार करता येतं. फॉर एक्झाम्पल अँगर, अँग्री, माइट, माइटी, डर्टी, वर्डी, हंगर, हंग्री, सीडी, ब्लडी, नीडी. यानंतर FUL हे सफिक्स जोडून सुद्धा आपल्याला नाउन पासून ॲडजेक्टिव्ह तयार करता येतं. फॉर एक्झाम्पल हाऊस, हाऊसफुल, सिनफुल, पॉवरफुल, स्किलफुल, फॅन्सीफुल, सक्सेसफुल, सॉरोफुल, ट्रूथफुल, फेथफुल. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 3 वेगवेगळे प्रत्यय जोडून नामापासून विशेषण कसं तयार करायचं हे शिकलेलं आहे. उर्वरित आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये शिकूया. तोपर्यंत नमस्कार.